मित्रांनो आपल्या टिप्स इन मराठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमची नवनवीन अपडेट माहितीपर व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्याकरिता बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण या व्हिडिओ मध्ये सोन्याच्या दागिन्याबद्दलची अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट म्हणजेच नवीन माहिती देणार आहोत. जसे की केंद्र सरकारने 15 जून पासून संपूर्ण देशामध्ये सोन्याचे दागिने आणि आभूषणावर हॉलमार्क बंधनकारक करण्यात आलेला आहे. आता सोन्याच्या खरेदी विक्रीसाठी हॉलमार्किंगचा हा नवीन नियम बदलल्यानंतर त्याबाबत जाणून घेणे सर्व ग्राहकांसाठी खूप महत्त्वाचे आहे. तसेच सोनं कसं ओळखायचं आणि दागिन्यामध्ये किती टक्के शुद्ध सोनं आहे व आपल्या महाराष्ट्रामध्ये हॉलमार्क केंद्राची सुविधा असलेले कोणकोणते जिल्हे आहेत याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो केंद्र सरकारने सोन्याचे दागिने हॉलमार्क प्रमाणित असणे हे अनिवार्य केले आहे म्हणजेच बंधनकारक केले आहे. सोन्याचे दागिने आणि आभूषणांवर 15 जून पासून हॉलमार्क बंधनकारक करण्यात आला असला तरीही नागरिकांना त्यांचे हॉलमार्क नसलेले दागिने विकण्यास मुभा असणार आहे. जर व्यवहारिक असेल तर ज्वेलर्स जुने दागिने इतळून हॉलमार्क सह नवे दागिने तयार करू शकतात असे केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे. 15 जून पासून देशातील 256 जिल्ह्यांमध्ये हॉलमार्क बंधनकारक करण्याची योजना टप्प्याटप्प्याने लागू केली जाणार आहे. तसेच ऑगस्ट 2021 पर्यंत या नवीन नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर कोणत्याही प्रकारचा दंड लावला जाणार नाही असे केंद्रीय वाणिज्य मंत्री श्री पियुष गोयल यांनी सांगितले आहे. व तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागरिकांना म्हणजे ग्राहकांना घरातील जुने सोन्याचे दागिने विकताना घट येणार नाही व त्यांना आपल्या सोन्याची संपूर्ण किंमत मिळेल. व त्यासोबतच घरातील जुन्या सोन्याच्या हॉलमार्क नसलेले दागिने विकण्यास सध्या तरी कोणत्याही प्रकारची अडचण ग्राहकांना येणार नाही. ग्राहकांना आपले जुने दागिने सोनाराकडे विकता येतील. त्यामुळे जुन्या दागिन्यावरून चिंतेत पडले ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. आता पाहू सोनं कसं ओळखायचं आणि दागिन्यामध्ये किती टक्के शुद्ध सोनं आहे असे जाणून घ्या. प्रत्येक कॅरेटच्या सोन्यासाठी एक हॉलमार्क नंबर निश्चित केलेला असतो. आता नंबर 1 सोनाराकडून 22 कॅरेट सोन्यासाठी 916 नंबरचा म्हणजेच क्रमांकाचा वापर केला जातो. नंबर 2 तर 18 कॅरेट सोन्यासाठी 750 क्रमांकाचा वापर केला जातो. आता नंबर 3 तर 14 कॅरेट सोन्यासाठी 585 या क्रमांकाचा वापर केला जातो. आता दागिन्यामध्ये किती टक्के सोनं आहे आणि किती टक्के इतर धातू असे ओळखायचे. जर का दागिन्यावर 585 हा क्रमांक लिहिलेला असेल तर त्यामध्ये 58.5% शुद्ध सोन्याचा वापर केलेला असतो आणि उर्वरित टक्क्यांमध्ये इतर धातूंचा वापर केलेला असतो जे की सोन्याचे दागिने बनवण्या साठी वापरले जातात. जर का दागिन्यावर 750 हा क्रमांक लिहिलेला असेल तर त्या दागिन्यामध्ये 75% शुद्ध सोन्याचा वापर करण्यात आलेला आहे. व तसेच ज्या दागिन्यावर 916 हा क्रमांक लिहिलेला असेल तर त्या दागिन्यांमध्ये 91.6% शुद्ध सोनं वापरलेलं असतं आणि उर्वरित टक्क्यांमध्ये इतर धातूचा वापर केलेला असतो. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आता सोन्याच्या दागिन्यांसाठी युनिक आयडी असेल. आधार कार्ड क्रमांकाप्रमाणे लवकरच प्रत्येक दागिन्यासाठी 6 अंकांचा एक युनिक कोड असणार आहे. ग्राहकांना हॉलमार्किंगचा काय फायदा होणार? संपूर्ण देशात आता फक्त हॉलमार्किंग असणारी ज्वेलरीच विकली जाणार आहे म्हणजेच हॉलमार्किंग असणारे दागिनेच विकले जाणार आहेत. सोन्याच्या शुद्धतेबाबत ज्वेलर्स कडून ग्राहकांची फसवणूक होणार नाही असे सरकारचे म्हणणे आहे. व तसेच सरकारने सोन्याच्या शुद्धतेबाबत ज्वेलर्स कडून ग्राहकांची कोणतीही फसवणूक झाल्यास 1,00,000 पर्यंत दंड किंवा त्या दागिन्याच्या 5 पट
दंड आकारला जाऊ शकतो. तसेच BIS कायदा 2016 सेक्शन 29 अंतर्गत 1 वर्षाचा तुरुंगवास देखील होऊ शकतो. आता पाहू आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या हॉलमार्क केंद्राची सुविधा असलेले जिल्हे कोणते आहेत. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, औरंगाबाद, नागपूर, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, अहमदनगर, जळगाव, नाशिक, सोलापूर, अमरावती, अकोला, नांदेड, लातूर, धुळे या जिल्ह्यामध्ये सध्या हॉलमार्क केंद्राची सुविधा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर का आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नातेवाईक आणि मित्रमंडळी सोबत शेअर करण्यास विसरू नका. आपण हा व्हिडिओ आपला अमूल्य आणि किमती वेळ देऊन शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.